आता आपण बघणार आहोत भाजणीच्या चकलीचं साहित्य। आता हे पहिल्यांदा मी घेतले हे तांदूळ, ही मोठी वाटी पूर्ण भरून 5 वाट्या तांदूळ घेतले। नंतर ही भाजलेली डाळ घेतली आहे मी, चण्याची डाळ घेतली नाही, हे डाळे असतात ना मिळतात ते हे अडीच वाट्या घेतलेत। नंतर 1.25 वाटी मी उडीद डाळ घेतली आहे। नंतर ही त्या एक छोटी ही वाटी अर्धी वाटी पोहे, अर्धी वाटी साबुदाणे, नंतर अर्धी वाटी धणे आणि हे पाव वाटी जिरं आणि ही छोटी एक वाटी घेतले मुगाची डाळ, म्हणजे ती एक अर्धी थोडीशी कमी। हां, हे सगळं साहित्य मी भाजून घेणार आहे। भाजणी करण्यासाठी सगळ्यात पहिले आपण तांदूळ भाजून घेऊया। हे तांदूळ सुद्धा म्हणजे चांगले परतून भाजायचे, म्हणजे आपल्या चकल्या पण चांगल्या खुसखुशीत होतात। चकलीची भाजणी चांगली व्हायला पाहिजे, म्हणजे चकल्या चांगल्या खुसखुशीत होतात। चांगले आपण भाजून घेऊया। असं फक्त ही चण्याची डाळ भाजायला नको, कारण आपण हे डाळे घेतलेले आहेत ना, ते ऑलरेडी भाजलेले आहेत पहिले। ते हे डाळ विकत मिळतात, चिवड्यामध्ये वगैरे घालतो ते काय भाजणार नाही आहे। बाकी त्या उडीद डाळ, पोहे, साबुदाणे, जिरं, नंतर बडीशेप आहे ते धणे ते भाजून घेणार। किती वेळ लागणार आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायला? 7-8 मिनिटं लागतील। पण फक्त त्याचा कलर चेंज नको नाही व्हायला पाहिजे ना, चांगले गरम झाले पाहिजे, चांगले कडकडीत। आई, आपण ह्यासाठी कोणते तांदूळ वापरले आहेत, म्हणजे कोणत्या प्रकारचे तांदूळ वापरले आहेत? कोणते आपण इडली डोश्याला वापरतो नाही का, परिमल वगैरे तांदूळ थोडेसे जाड असतात, ते तांदूळ सुद्धा चालतात। पण मी हे तांदूळ थोडे धुवून घेतले, धुवून चांगले सुकवले आणि त्याला चकली आपली खुसखुशीत होण्यासाठी मी धुवून घेतले। धुवून नाही घेतले तरी सुद्धा चालतात। हा, स्वच्छ तांदूळ असायला पाहिजे। हो, म्हणजे जाडे तांदूळ असतात रेशनिंगचे किंवा म्हणजे स्वस्तातलेच म्हणायला हरकत नाही, हे तांदूळ चालू शकतात। हो हो, बघा तांदूळ चांगले आपले भाजले आहेत। आता ते आपण काढून घेऊया। आता त्यामध्ये ही उडदाची डाळ भाजून घेऊया। उडदाची डाळ पण चांगली धुवून थोडीशी गुलाबी रंग पण तुम्ही भाजायची। मला खमंग वास यायला लागला उडदाची डाळीला, किती ओतून खाल्ली आहे, म्हणजे वास यायला लागले। आता याच्यामध्ये मुगाची डाळ थोडी असल्यामुळे मी याच्यातच मिक्स करते ती, आणि ती सुद्धा चांगली परतून घेते। दोन्ही डाळींचा चांगला सुवास यायला लागला आहे आणि याचा थोडासा रंग पण बदलला आहे बघा। आता पण ही डाळ चांगली भाजली आहे, पण ही काढून घेऊया। आता मी हे साबुदाणे घालते, बाकीचं उरलं ते सगळं एकत्र मी घालून घेणार आहे। साबुदाणे चांगले चटचट वाजायला लागले की मग हे घालणार आहे, ते पोहे, नंतर जिरं आणि धणे। पाहू शकता आता हे साबुदाणे थोडे फुलायला लागले। आता मी याच्यामध्ये हे पोहे घालते, परतायचे। धणे पण घालते, मध्ये जिरं घालते, अशा प्रकारे आपली सगळी भाजणी भाजून पूर्ण आली आहे। थंड चांगली झाली की उद्या आपण ही मी घरघंटीवरनं जराशी थोडीशी जाडसर अशी दळून आणणार आहे। हे बघा, हे दळून आणलं
ही नंतर चकली कशी तयार करायची ती आपण रेसिपी पुढे नंतर बघूया.